मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई करत अवैध मद्याची वाहतूक करणारा कंटेनर जप्त केलाय। इन्सुली येथील तपासणी नाकासमोर करण्यात आलेल्या या कारवाईत तब्बल 50,66,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय। एका आरोपीला देखील ताब्यात घेण्यात आलाय। 25 डिसेंबरला रात्री 10:30च्या सुमारास गोवा राज्यातून मुंबईच्या दिशेनं कंटेनर जात असल्याची गोपनीय माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती। या माहितीच्या आधारे इन्सुली तपासणी नाक्यावर सापळा रचून वाहनाची तपासणी करण्यात आली। तपासणी दरम्यान वाहनातील 13 मोठ्या लाकडी पेट्यांमध्ये व्हिस्कीचे 650 बॉक्स आढळून आले। हे मद्य केवळ गोवा राज्यात विक्रीसाठी अधिकृत होतं। विदेशी मद्य कंटेनर, अँड्रॉइड मोबाईल असा एकूण 50,66,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। या प्रकरणी वाहन चालक गुजरात येथील ज्ञानेश कुमार राजेंद्र कुमार शुक्ला याला ताब्यात घेण्यात आलाय। आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय। ही धडक कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त पी सुर्वे, विभागीय उपआयुक्त विजय चिंचाळकर आणि सिंधुदुर्ग अधीक्षक कीर्ती शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली। निरीक्षक मिलिंद गरुड, दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंखे, विवेक कदम, जवान रणजित शिंदे, दीपक वायदंडे, सागर सूर्यवंशी, अभिषेक खत्री आणि सतीश चौगुले यांनी या कारवाईत सहभाग घेतला। या प्रकरणाचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंखे करतायत।